नमस्कार, मी संगीता। मराठी फूड चॅनल टेस्टी टेस्ट मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आजची रेसिपी आहे करीचं लोणचं। आपण कच्च्या करी पासून वर्षभरासाठी टिकण्यासाठी आपण करीचं लोणचं बनवत आहोत। तर चला आपण पाहूया साहित्य। आपण 1 किलो कैरी धुवून घेतलेली आहे पाण्याने आणि आपण आता ती कुसून घेत आहोत। कुसून कोरडे केल्यावर आता आपण त्याचे बारीक चिरून फोडी करूया। आपण आता कैरी चिरून घेत आहोत, बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला छान। धुवून पुसून बारीक चिरून घेतल्या ह्या कैऱ्या। ही 1 किलो कैरी आहे। लाल काश्मीरी मिरची पावडर अर्धा वाटी आहे, पाव वाटी बडीशेप आहे, 1 वाटीभर मोहरीची डाळ आहे, 4 चमचे मेथी आहे, अर्धी वाटी मीठ आहे, इथे लवंग आहे, दालचिनी आहे, मसाला वेलची, मिरं, हिंग आणि तेल आहे 1/2 किलो। आपण मिक्सरमध्ये थोडी दालचिनी, थोड्या लवंगा आणि मिरं टाकतो आहोत। नंतर ही बडीशेप टाकत आहोत, मेथी घालत आहोत आणि अर्धी मोहरीची डाळ घेत आहोत आपण। आणि आता हे मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायचं। आता आपण हे वाटून घेतलेलं आहे आणि असं हे ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे। आपण ह्या याच्यामध्ये काढून घेऊया, आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घ्या। आता आपण यामध्ये मोहरीची डाळ मिक्स करून घेतली आहे आणि हे सगळं हा कोरडा मसाला एकत्र मिक्स करून घेऊया। आपण याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया आणि हळद टाकून घेऊया आणि हे सगळं एकजीव करून घेऊया। यामध्ये आपण हळद मीठ लावलेल्या फोडी घालूया। हा मसाला चांगला लावून घेऊया, मिक्स करून घेऊया। हा चांगला मसाला सर्व फोडींना मिक्स करून घेऊया। आता तेल गरम करून घेऊया। आपण तेल गरम करत ठेवलंय, तेल गरम झाल्यावर थंड झाल्यावर आपण मग याच्यामध्ये या फोडींवर ओतणार आहोत। अशा प्रकारे ह्या सगळ्या छान मिक्स करून घेतलेल्या आहेत फोडी। आपण तेल गरम करून घेतलंय, यामध्ये आपण मसाला वेलची घालतोय, मिरं घालतोय, दालचिनी आणि लवंग टाकत आहे आणि याच्यामध्ये आपण थोडा 1/2 चमचा हिंग घालत आहोत। आता आपलं तेल गार झालेलं आहे, आपण ते आता कैरींवर ओतून घेऊया। आता सगळं व्यवस्थित हलवून घेऊया। मी छान तेल सगळीकडे लावून घेऊया, कैऱ्यांना व्यवस्थित सगळा मसाला मिक्स करून घेऊया। आणि हे मस्त चमचमीत आपलं लोणचं तयार झालेलं आहे।
आणि हे छान सुकलेल्या काचेच्या वरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपलं हे एक छान चमचमीत तिखट आंबट असं एक लोणचं तयार झालेलं आहे. आपण बरणीमध्ये काचेच्या बरणीमध्ये हे करीचं लोणचं भरलेलं आहे आणि त्याच्या लोणच्याच्या वरती बरोबर एक बोटाचं पेर आपण तेल ठेवायचं म्हणजे हे लोणचं वर्षभर टिकतं, हे खराब होत नाही, हे तेल असणं गरजेचं आहे. आता आपण तयार झालेलं लोणचं खाण्यासाठी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. छान लाल रंग आलेला आहे लोणच्याला बघा. आणि असं थोडस रोजच्या खाण्यासाठी बाहेर वाटीत काढून घ्यायचं आणि बाकी लोणचं आपण छान बंद करून ठेवायचं. आणि आपलं हे कैरीचं लोणचं तयार आहे. हे आपलं कैरीचं वर्षभराचं लोणचं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला हे कैरीचं लोणचं आवडलं असेल तर नक्की करून पहा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जाऊन कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन येत जातील. पुढची रेसिपी येईपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.